नमस्कार, मी गीता। गीताज व्हेज रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत। आज आपण शेवई उपमा कसा करायचा ते पाहूया। कढईत 2 चमचे तूप टाकायचं। तूप गरम झालं की यात 1 वाटी शेवई टाकायची। 1 ते 2 मिनटं शेवया भाजून घ्यायच्या। शेवया भाजून झालेल्या आहेत, आता काढून घ्यायच्या। आता कढईत 3 पळी तेल गरम करायला ठेवायचं। तेल गरम झालं की यात 1 चमचा जिरी मोहरी टाकायची। जिरी मोहरी तडतडली की यात थोडेसे शेंगदाणे टाकायचे। शेंगदाणे परतून घ्यायचे। आता यात थोडेसे काजू टाकायचे। काजूही थोडेसे परतून घ्यायचे। आता ह्यात 1 बारीक चिरलेली ढोबळी मिरची टाकायची। हे सर्व मध्यम आचेवरच परतून घ्यायचं। 1 मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला। कढीपत्ता हे थोडंसं परतून झालं की यात 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि यात थोड्याशा परतून घ्यायच्या। 1 मिनटं कांदा परतून झाला की यात नाटकोचा वाटाणा टाकायचा। दोन मिनटं हे छान परतून झालेलं आहे। आता ह्यात 1 मोठा टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आणि टोमॅटोही परतून घ्यायचा। ह्यात 1/2 चमचा लाल तिखट टाकायचं। 1/2 चमचा हळद। चवीनुसार मीठ। हे सर्व मिक्स करून घ्यायचं। आता हे झाकून ठेवून शिजून द्यायचं। इथे 2 मिनटं झालेले आहेत, आता हे झाकण काढायचं। हे हलवून घ्यायचं। आता भाजून घेतलेल्या शेवया यात टाकायच्या आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं। ज्या वाटीने शेवई घेतली त्याच वाटीने 2 वाट्या पाणी टाकायचं। 1 वाटी शेवई असेल तर त्यासाठी इथे मी 2 वाटी पाणी टाकलेलं आहे। मिक्स करून घ्यायचं। आता ह्याला एक उकळी येऊन देऊया। ह्याला उकळी आलेली आहे, आता ह्यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर 10 मिनटं शिजून द्यायचं। इथे 7 मिनटं झालेले आहेत, आता हे झाकण काढूया। शेवया छान शिजलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता या खुल्या झालेल्या आहेत। आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची। आता गॅस बंद करायचा आणि इथे आपला शेवई उपमा तयार आहे। व्हिडिओ आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा। धन्यवाद।